ब्रेकनंतर चौफेर महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. अपडेट अजित पवार यांच्या संदर्भातली. उद्या मी आमदारांची कोणतीही बैठक बोलावलेली नाही असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. आज कोणताही नियोजित कार्यक्रम माझा नव्हता असंही स्पष्टीकरण अजित पवार यांनी दिलंय. दिवसभरात अजित पवार यांच्या नावाबद्दल ज्या राजकीय चर्चा सुरू आहेत त्यानंतर अजित पवार यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. सोमवारी कोणताही नियोजित कार्यक्रम नव्हता, मी मुंबईतच आहे. उद्या मंगळवारी म्हणजे 18 एप्रिलला मी विधानभवनामधल्या माझ्या काही कार्यक्रमांना उपस्थिती लावेन. उद्या मी आमदारांची कोणतीही बैठक बोलावलेली नाही असं अजित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये स्पष्ट केलंय. खारघर नवी मुंबई इथे रविवारी झालेल्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यामध्ये झालेल्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या श्री सदस्यांच्या कुटुंबियांना आणि उष्माघातामुळे बाधित झालेल्या श्री सदस्यांना भेट देऊन त्यांना धीर देण्यासाठी मी MGM रुग्णालयामध्ये सोमवारी पहाटेपर्यंत उपस्थित होतो. सोमवारी माझा कोणताही नियोजित कार्यक्रम नव्हता, मी मुंबईतच आहे. उद्या मंगळवारी म्हणजे 18 एप्रिल 2023ला मी विधानभवनातील माझ्या कार्यालयामध्ये उपस्थित राहीन आणि कार्यालयाचं नियमित कामकाज सुरू राहणार आहे असं अजित पवार यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.